तर आज आपण गुलाबजामुन प्रिमिक्स पासून गुलाबजामुन झटपट कसे बनवायचे ते बघणार आहोत। हे असे मस्त गोल गरगरीत आणि खूप रसरशीत गुलाबजामुन परफेक्ट कसे बनवायचे यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर मी प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते। चला रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी गुलाबजाम प्रिमिक्स 200 ग्रॅमचं पॅकेट घेतलं आहे। तर त्यासाठी आपल्याला साखरेचा पाक बनवण्यासाठी 600 ग्रॅम साखर लागणार आहे। तर साखरेचं प्रमाण हे आपण वाटीमध्ये किंवा एखाद्या कपामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे त्या अंदाजाने आपल्याला पाणी मिक्स करता येतो। तर 600 ग्रॅमच्या प्रमाणात साखर माझी इथे मोठ्या वाटीप्रमाणे 1.5 वाटी झाली आहे। आता त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटीच्या थोडंसं वरती आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। डबलच्या अगदी थोडंसं वरती आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे। आता आपल्याला हे मिश्रण साखर विरघळेपर्यंत हाय फ्लेमवरती ढवळून शिजवायचं आहे। एकदा साखर विरघळली की आपण गॅस मिडियम करायचा आहे। तर इथे तुम्ही बघू शकता आपली साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली आहे। आता आपल्याला यामध्ये इलायची आणि केसर घालायचे आहे। तर हे बघा, इलायची मी अशा प्रकारे थोडंसं असं ठेचून घेतलं आहे। तर इथे मी 4 इलायच्या घालणार आहे। तुम्ही याऐवजी इलायची पावडरसुद्धा घालू शकता, पण पावडर टाकल्याने पाण्याचा कलर चेंज होतं, थोडंसं असं गढूळ होतं, त्यामुळे मी अशा अख्ख्या थोड्याशा ठेचून टाकल्या आहेत। त्यानंतर मी इथे 10-12 केसर स्टँड घालते आहे, तुम्ही वाटल्या स्किपसुद्धा करू शकता। आता हा साखरेचा पाक आपल्याला हलकासा असा चिकट होईपर्यंत ढवळून घ्यायचा आहे। अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये हा आपला पाक इथे तयार होतो। तर गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला जास्त पाक जो आहे तो जास्त पातळसुद्धा नको आहे आणि खूप घट्टसुद्धा नको आहे। एकदम मिडियम असं हलकंसं चिकट होईपर्यंत आपल्याला ते पाक तयार करून घ्यायचं आहे। तर हे बघा, इथे मी थोडंसं असं चेक करून बघते, हाताला थोडंसं चिकट लागतं आहे। इथे आता आपल्याला हवा होता तसा पाक तयार झाला आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे पाक गरमच राहील। आता आपण पुढची तयारी करूयात। तर पीठ मळण्यासाठी इथे मी एक बोल घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता हे 200 ग्रॅमचं गिफ्टचं प्रिमिक्स आहे, यामध्ये सगळं काढून घ्यायचं आहे। पीठ सगळं काढल्यानंतर आपल्याला ह्याच्या मोठ्या मोठ्या गुठळ्या दिसत आहेत, त्या आपल्याला व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत। व्यवस्थित असं चमचने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि पॅकेटमध्ये सांगितल्याप्रमाणे 120 ml आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ते थोडं थोडं टाकून आपल्याला चमचने किंवा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हे पीठ मळण्यासाठी तुम्ही दूधऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता। तुमच्याकडे जरी मेजरमेंटचा कप नसेल तरी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून अगदी आपल्या चपातीचा जसं आपण डो करतो त्याप्रमाणेच आपल्याला अगदी डो करायचा आहे। जास्त पातळसुद्धा नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही। तर हे बघा, आपल्या इथे डो मस्त असा तयार झाला आहे। इथे आता हे आपण 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि 10 मिनटानंतर आपला मस्त असा पीठ गोळे करण्यासाठी तयार होतो। तर हे बघा, इथे आता मी थोडंसं असं पुन्हा मळून घेणार आहे आणि याचे आता 2 आपल्याला पाट करून घ्यायचे आहेत। सगळ्याच पिठाचे एकदाच गोळे न करता आपण असे 2 भागामध्ये विभागून त्याचे 2 आपण गोळे बनवणार आहोत। आपली पिठाची कन्सिस्टन्सी बघा, एकदम मिडियम आहे। तर पीठ थोडंसं घेऊन हातावरती पहिलं ते आपल्याला जोरात असं प्रेस करून घ्यायचं आहे, दोन्ही हाताच्या तळव्यावरती। नंतर प्रेस करून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं असं आपल्याला त्याचा गोळ करून घ्यायचा आहे। डायरेक्ट आपण पीठ घेतल्यानंतर गोळ नाही करायचा, नाहीतर आपल्याला खूप वेळ जाणार ते गोळे करण्यासाठी। तर असा आपला मस्त असा गोळाकार झटपट आपला गोळा इथे तयार होतो। तुम्ही बघू शकता कुठेही क्रॅक नाही आहे, मस्त असा गोळ गरगरीत इथे तयार झाला आहे। आता तो आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊयात। अशा प्रकारे आपण सगळे इथे गोळे तयार करून घेणार आहोत। तर तुम्हाला मी अजून एक दाखवते, हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हाताने पहिलं प्रत्येक जो गोळ घेणार आपण गोळा तो अशा प्रकारे आपल्या हातावरती आधी पहिलं रगडून घ्यायचा आहे। हे बघा, अशा प्रकारे प्रेस जोरजोरात करून घ्यायचा आहे, नंतर मग त्याचा हळूहळू असा गोळ तयार करायचा आहे। तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदातच मस्त असा गोळ गरगरीत आपला गोळा तयार होतो। हे बघा, आता अशाच प्रकारे आपण सगळे करून घेऊयात। तर इथे आपले गोळे करून एक बॅच तयार झाली आहे। आता आपण ते तळायला घेऊयात। तर गुलाबजाम तळण्यासाठी मी इथे एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल आपल्याला एकदम मिडियम हीट पाहिजे, जास्त गरम करायचं नाही। एक व्यवस्थित तापलं की नाही हे चेक करण्यासाठी आपण त्यातलाच एखादा गोळा
याच्यामध्ये टाकायचं आणि हलकंसं असं बुडबुडे आले की आपलं तेल मीडियम तापलं आहे. जास्त जोरजोरात बुडबुडे आले तर थोडा वेळ गॅस बंद करा, कारण की आपल्याला जास्त नको आहे गरम तेल. आता हे बघा, याच्यामध्ये आपल्याला एक एक करून असं गोळा हलक्या हाताने एकदम टाकायचा आहे आणि गॅस ही आपली एकदम स्लो पाहिजे या स्टेजला. ॲक्च्युली पूर्ण आपल्याला तळेपर्यंत गॅस एकदम स्लो ठेवायची आहे. सगळे गोळे घातल्यानंतर झाऱ्याने अगदी हलक्या हाताने त्यांना फ्राय करायचे आहे आणि आपल्याला एकदा घातले गोळे की कंटिन्युअसली आपल्याला त्यांना हलवत राहायचे आहे. असे केल्याने काय होतं की आपल्या गुलाबजामला कलर आहे तो एकसारखा येतो, त्यामुळे कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे आणि गॅस ही आपल्याला स्लोच ठेवायचे आहे, त्यामुळे आपले गुलाबजाम जे आहे ते आतपर्यंत मस्त असे शिजले जातील. जर का आपण इथे गॅस मोठा ठेवला तर ते कलर लगेच चेंज होणार आणि आतमध्ये कच्चेच राहणार, त्यामुळे ह्या टिप नक्की लक्षात ठेवा. आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायची आहे पूर्ण तळेपर्यंत. तर हे बघा, हलका हलका असा कलर आपला चेंज होत जाते गुलाबजामचा, तुम्ही बघू शकता. कमी गॅसवरती हार्डली 5 ते 6 मिनटं लागतात हे फ्राय होण्यासाठी. तुमच्या घरी कोणतीही छोटी मोठी पार्टी असू द्या, स्वीटसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. अगदी फटाफट होतात, खूप कमी वेळामध्ये हे आपले गुलाबजाम मस्त असे रसरसीत तयार होतात, त्यामुळे ही नक्की तुम्ही रेसिपी एकदा ट्राय करा. तर इथे मेन सांगायचे टिप्स म्हणजे आपला जो पिठाचा गोळा आहे तो अगदी चपातीच्या पिठासारखं पाहिजे, अजिबात पातळ नको आणि घट्टसुद्धा नको. पातळ केल्याने आपल्या तेलात टाकल्यानंतर लगेच त्याचं शेप चेंज होणार आणि घट्ट केल्यानंतर त्याला भेगा पडू शकतात आणि तेलात टाकल्यानंतर लगेचच फुटतात, त्यामुळे आपल्याला एकदम मीडियम साईजचं असं गोळा तयार करायचा आहे. आणि हे बघा, आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं ज्या ज्या साईडला आपल्याला लाईट कलर दिसतो आहे त्या साईडला आपल्याला शेकवण्याचा प्रयत्न करायचा, ती जी बाजू आहे ती खाली ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा परफेक्ट कलर आला आहे एकदम गुलाबजामला आणि सगळ्या साईडने अगदी एकसारखा भाजला गेला आहे, फ्राय झाला आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि गरमागरम जे आपण साखरेचं पाक बनवलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि पाक आपल्याला अजिबात कडकडीत गरम नको आहे, अगदी मीडियम आपल्याला गरम पाहिजे, त्यामध्ये हे घालून घेऊयात आणि पुन्हा झाकण मारून घेऊया. आणि मग उरलेले जे आपले गोळे आहेत ते आपण फ्राय करून घेऊयात. जर का तुम्ही गरम गरम पाकामध्ये टाकलेत गुलाबजाम तर वरचं त्यांचं जी स्किन असते ती निघू शकते, त्यामुळे आपल्याला अगदी मीडियम गरम पाहिजे जो आपला पाक असतो तो. तर हे बघा, दुसरी बॅचसुद्धा आपली इथे तयार झाली आहे, मस्त असे फ्राय झालेत, तेसुद्धा आपण आता काढून घेऊया. मस्त असे सगळे एकसारखे फ्राय झालेत, तुम्ही बघू शकता कलर अगदी मस्त असे कुठेही न फुटता मस्त फ्राय झालेत. आता हेसुद्धा आपण साखरेच्या पाकामध्ये घालून घेऊयात. तर इथे आपले सगळे गुलाबजाम फ्राय करून झालेत, सगळे आपण या साखरेच्या पाण्यामध्ये घालून घेतलेत. आता हे जे शेवटचे आपण टाकले त्याला आता आपण खाली ठेवायचं आहे आणि आधीचे जे टाकले ते वरती घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ते हाताने किंवा एखाद्या चमचने खालीवर करायचे आहे, म्हणजे सगळ्यांना एकसारखा पाक लागला जाईल, सगळे मस्त असे एकसारखे फुलले जातील. तर इथे आपले सगळे गुलाबजाम व्यवस्थित असे सेट करून झालेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून 1 तास असेच ठेवून द्यायचे आहेत. आणि हे बघा, 1 तासानंतर आपण चेक करतोय, सगळ्यांमध्ये मस्त असा पाक मुरला गेला आहे आणि तुम्ही कलर बघू शकता अगदी बाहेर आपल्याला मिळतात तसे दिसत आहेत, अगदी एकसारखा कलर आणि एकसारखे सगळे एकदम टम्म फुगले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त दिसत आहेत एकदम. आता तुम्हाला मी यातला एखादा तोडूनसुद्धा दाखवते किती मस्त असं आतपर्यंत रसरशीत झालं आहे ते. तर हे बघा, मी तुम्हाला सुरीने कापून दाखवते आणि हे बघा, वाव, बघू शकता तुम्ही मस्त असं रसरशीत झालं आहे, अगदी आतपर्यंत त्याचा रस जो आहे तो मुरला गेला आहे. हे असे परफेक्ट गुलाबजाम आणि झटपट होण्यासाठी इथे सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा ट्राय करा, खूप छान होतात गुलाबजाम. आणि प्लीज प्लीज व्हिडिओ लाईक करा आवडला असल्यास आणि चॅनेललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.